चला आज आपण बनवूया गव्हाची स्वादिष्ट खीर। चला मग साहित्य लिहून घ्या। 10 मिनिटं गहू पाण्यात राहू द्या, त्यानंतर काढून घ्या। पाण्यातून काढल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्या। गाळून झाल्यानंतर गहू चांगले व्यवस्थित पाकडून घ्या आणि कोंडा वेगळा काढून घ्या। पाखडल्या झाल्यानंतर गहू अशा स्वच्छ दिसतात आणि कोंडा असा वेगळा काढलेला दिसतो। सर्वात आधी गव्हांना 3 शिट्टे वेळपर्यंत शिजवून घ्या। तीन शिट्ट्या झाल्यानंतर गव्हांना चांगले व्यवस्थित कालवून घ्या। व्यवस्थित हलवल्यानंतर ते 1 ग्लास पाणी त्याच्यात टाकून घ्या। उकळी यापर्यंत 10 मिनिटं खीरला शिजू द्या। वाटीभर गूळ घाला। चवीनुसार मीठ घाला। एक चमचा साखर वेलदोड्याची पूड घाला। त्यानंतर काजू बदाम टाकून घ्या। ओल्या नारळाचं अर्धी वाटी खोबरं बारीक चिरून त्यात टाकून द्या। बस 90% खीर आता तयार झालेली आहे। शेवटची उकड आल्यानंतर गव्हाची खीर अगदी तयार। अशा प्रकारची गव्हाची खीर तयार झालेली आहे। लाईक करायला विसरू नका।